आओ यार, अपने कान में ईयरफोन्स डाल लो। क्या डाल भी लिए? बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो रहा। जय शिवराय मित्रांनो, आपलं स्वागत आहे आपल्या लाडके भाऊ यूट्यूब चॅनल DM मराठी एडिटिंगमध्ये। तर मित्रांनो, आज तुमच्यासाठी मी व्हायरल ट्रेंड व्हिडिओ घेऊन आलेलो, ते पण कडक फुल। तर मित्रांनो, आपण व्हिडिओचा डेमो बघितला, लई कडक एडिटिंग झाली, ती पण व्हायरल। तर मित्रांनो, आपण अशाच प्रकारे फुल एडिटिंग करण्यासाठी मित्रांनो या चॅनलला लवकर सबस्क्राइब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करून घ्या, कारण की आपण असेच मराठीतून रेग्युलर कॉन्टेंट व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड करत असतो, ते पण मराठीतून रेग्युलर। तर मित्रांनो, नोटिफिकेशन बेलला नक्की क्लिक करा, कारण की आपण नवीन व्हिडिओ टाकू आपल्या सर्वात आधी दिसेल मित्रांनो। आणि मित्रांनो, जे काही मटेरियल आपल्याला व्हिडिओ एडिटिंगसाठी लागणार आहे त्याच्या पासवर्ड या व्हिडिओमध्ये, तर मित्रांनो हा व्हिडिओ स्किप न करता पहा, तेव्हा आपल्या पासवर्ड कळेल मित्रांनो। तर मित्रांनो, आपण बेस्ट पर्याय म्हणजे आपलं मटेरियलसाठी, तर मित्रांनो आपल्या टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करा, कारण की आपण टेलिग्रामला फ्रीमध्ये मटेरियल प्रोव्हाइड करत असतो आपल्या चॅनलला। तर मित्रांनो, टेलिग्राम चॅनलचे नाव आहे मित्रांनो DM मराठी एडिटिंग YT। टेलिग्राम चॅनल सर्च करून पण आपण जॉईन करू शकता, आणि आपल्याला डिस्क्रिप्शनमध्ये पण लिंक भेटून जाईल। ओके, तर मित्रांनो, अशाच प्रकारे आपल्या टेलिग्रामला फ्रीमध्ये मटेरियल प्रोव्हाइड लवकर जॉईन करून घ्या। आणि मित्रांनो, काही अडचण आल्यास मला इंस्टाग्रामला नक्की फॉलो करा, आणि मला तिथं काही प्रश्न असतील आपले तर तिथं विचारा मित्रांनो, त्या प्रश्नांचे सॉल्व मी करत असतो रेग्युलर इंस्टाग्रामला। तर मित्रांनो, इंस्टाग्रामला नक्की फॉलो करा, धीरजमध्ये 51 ID नक्की फॉलो करा, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, तिथून जाऊन आपण फॉलो करू शकता इंस्टाग्रामला। आणि मित्रांनो, या व्हिडिओला आतापर्यंत लाईक नाही केलं नक्की लाईक करून द्या, आणि कमेंट पण करून द्या, कारण की आपले काही प्रश्न असतील लाईक केल्याने मोटिवेशन वाढत असतं। नक्की लाईक करा, आणि अशीच मराठीतून व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा। तर मित्रांनो, वेळ न घालवता आपल्या व्हिडिओकडे वळूया मित्रांनो। तर मित्रांनो, आजच्या ट्रेंडिंग व्हिडिओ आपला कॅपकट ॲप्लिकेशनमध्ये होणार आहे। कधी आपल्याकडे कॅपकट ॲप्लिकेशन नसेल तर मित्रांनो, मी टेलिग्रामला पिन केलेली फाईल आहे, तिथून आपण डाउनलोड करू शकता फ्रीमध्ये कॅपकट ॲप्लिकेशन, आणि आपल्याला डिस्क्रिप्शनमध्ये पण लिंक भेटून जाईल कॅपकट ॲप्लिकेशनची, तिथून पण आपण डाउनलोड करू शकता। तर मित्रांनो, सिम्पली आपलं कॅपकट ॲप्लिकेशन ओपन करायचे। ओके, ओपन केल्यानंतर मित्रांनो अशा प्रकारचे इंटरफेस ओपन होईल। कधी आपण जे काही इफेक्ट कॅपकट ॲप्लिकेशनमध्ये यूज करणार आहे मित्रांनो, त्याच्यासाठी आपलं नेट कधी चालत नसेल तर मित्रांनो, सुपर VPN ॲप्लिकेशन डाउनलोड करून घ्यायचे, तिथून आपण कनेक्ट करून आपण इथं नेट चालू शकतो। तर मित्रांनो, आपलं नेट चालत असेल तर मित्रांनो आपल्याला काही गरज नाही मित्रांनो ॲप्लिकेशन डाउनलोड करण्याची। तर मित्रांनो, आपल्या सर्वात आधी इथं प्लसच्या आयकॉन दिसेल। ओके, प्लसच्या आयकॉनला क्लिक करायचे। ओके, प्लसच्या आयकॉनला क्लिक केल्यानंतर आपलं काही डाउनलोडमध्ये आपल्याला इमेज भेटतील। ओके, तर मित्रांनो, डाउनलोडमध्ये आपल्याला काढून इमेज भेटेल, ती इमेज आपल्याला ॲड करायची। तर मित्रांनो, अशा प्रकारे मी आता इमेज ते ॲड करणार। तर मित्रांनो, आता ते इमेज घेऊन घेतो मित्रांनो मी। अशा प्रकारे आपण पाहू शकता कार्टून PNG आपल्याला भेटतील। तर मित्रांनो, त्याच्यासाठी आपल्याला अशा प्रकारे जे कार्टून PNGमध्ये आपण दिलेले ते अशा प्रकारे आपल्याला इमेज ॲड करायचे। ओके, तर मित्रांनो, अशा प्रकारे जे आपले कार्टून PNGचे इमेज आहे, अशा प्रकारे सर्व इमेज आपल्याला अशा प्रकारे सिलेक्ट करून ॲड करून टाकायचे। ओके, जेवढे पण मी कार्टून PNG इमेज दिले, तर मित्रांनो अशा प्रकारे ॲड केल्यानंतर अशा प्रकारे इंटरफेस दिसतील। ओके, अशा प्रकारचे इंटरफेस आल्यानंतर अशा प्रकारे आपले जे कार्टून PNG इमेज आहे ते अशा प्रकारे ॲड होऊन जाईल। ओके, अशा प्रकारे ॲड झाल्यानंतर आपल्या इथं पुढं कॅपकटचा लोगो दिसेल। तर मित्रांनो, कॅपकट लोगो ते आपल्याला वॉटरमार्क इथून डिलीट करायचं। तर मित्रांनो, डिलीटचे ऑप्शन भेटेल, क्लिक केल्यानंतर डिलीट करून टाकायचे। ओके, अशा प्रकारे आपला डिलीट होऊन जाईल। तर मित्रांनो, आपल्याला सर्वात आधी इथं ऑडिओ सिलेक्ट करायचा। ओके, तिथं ऑडिओ आपल्याला ॲड करायचे, ऑडिओच्या ऑप्शनला क्लिक करायचे। इथं आपल्याला खाली ऑप्शन भेटेल ऑडिओच्या ऑप्शनला क्लिक केल्यानंतर साऊंडला क्लिक करायचं। ओके, साऊंडला क्लिक केल्यानंतर आपल्याला युअर साऊंडला क्लिक करायचे, आणि आपल्याला फ्रॉम डिव्हाइसला क्लिक करायचे। ओके, फ्रॉम डिव्हाइसला क्लिक केल्यानंतर आपले जेवढे पण आपले सेव्ह केलेले ऑडिओ असतील, आपण डाउनलोड केलेले ऑडिओ त्याच्या आपल्या याच्यामध्ये येऊन लागतील फ्रॉम डिव्हाइसमध्ये। ओके, तर अशा प्रकारे आपण इथून सॉन्ग सिलेक्ट करायचे। ओके, तर मित्रांनो, अशा प्रकारचे जे सॉन्ग आपण घेतलेले आहे त्या अशा प्रकारे सॉन्ग येऊन लागेल। ओके, तर मित्रांनो, आपल्याला सर्वात आधी या सॉन्गला ऐकून घ्यायचे। तर मित्रांनो, आपण या सॉन्गला पहिले ऐकून घेऊ। ओके, तर अशा प्रकारे आपण पाहू शकतो प्ले करायचे आपल्या सॉन्गला, आणि अशा प्रकारे आपण ऐकायचे। ओके, अशा प्रकारे ऐकल्यानंतर आपण अशा प्रकारे आपले जे सॉन्ग ऐकल्यानंतर इथं बीट लावायची। तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण सॉन्ग ऐकलं आता समजून घ्या। तर मित्रांनो, अशा प्रकारे पुढे यायचे, आणि मित्रांनो इथं आपल्याला बीट द्यायची। ओके, इथं यायचे आणि आपल्याला इथं बीट देऊन द्यायची। तर मित्रांनो, बीट देण्यासाठी आपल्याला काय करायचे, इथून बॅक यायचे, बॅक आल्यानंतर आपल्या सॉन्गला क्लिक करायचे। सॉन्गला क्लिक केल्यानंतर आपण याच्यामध्ये बीट लावू शकतो सॉन्गच्या हिशोबाने। ओके, तर मित्रांनो, सॉन्गला क्लिक केल्यानंतर आपल्या इथं मॅच कटला क्लिक करायचे। मॅच कटला क्लिक केल्यानंतर आपल्याला काय करायचे, इथं आपल्याला ॲड बीट करायचे। ओके, इथं आपल्याला बीट लावायची अशा प्रकारे। तर आपले सॉन्ग ऐकल्यानंतर इथं बीट लावायची। ओके, अशा प्रकारे बीट लावल्यानंतर आपल्याला
इथून आता आपण जेवढे पण इमेज ॲड केले त्याच्या पद्धतीने आपल्याला सेट करायचे. आणि मित्रांनो इथं आपल्याला प्रत्येक याच्यावर बीट लावायची. ओके, एक अशा प्रकारे आपण बीट लावून घ्या. मी आता जशी बीट लावत आहे तर अशा प्रकारे आपले जेवढे पण फोटो राहतील त्या बीटच्या साहाय्याने आपल्याला सर्व फोटो सेट करायचे. ओके, तर अशा प्रकारे मी आपण पाहू शकता सर्व बीट मी लवकरात लवकर अशा प्रकारे ॲड करून घेतो. ओके, तर मित्रांनो आपण पाहू शकता या पद्धतीने आपल्याला बीट ॲड करायचे. ओके, तर आपण पाहू शकता या पद्धतीने मी बीट ॲड केलेले आहेत. अशा पद्धतीने आपण बीट ॲड करून घ्यायचे. ओके, बीट ॲड केल्यानंतर काय करायचे मित्रांनो, आपल्याला जेवढे पण आपण इमेज ॲड केलेत आता या इमेजला आपल्याला लहान करायची साईज. तर मित्रांनो आपल्याला यांची पुढची साईज थोडी लहान करून घ्यायची, म्हणजे आपण जे शेवटी जी बीट लावली आपण ते बीटपर्यंत आपले जे इमेज काढून PNG ते आपल्याला तिथपर्यंत यायला पाहिजे. तर अशा प्रकारे आपण थोडी लहान करून घ्यायची या काढून PNGची बीट. तर मित्रांनो अशा प्रकारे मी आता लहान करून घेतो. याची बीट आपल्याला इथं ठेवायची. ओके, या बीटप्रमाणे इथं ठेवायची. इथून आपल्याला सॉन्ग एकदम कडक फुल स्टार्ट होणार आहे. तर मित्रांनो आपल्याला काय करायचं आहे, या बीटवर याचे पहिली बीटवर आपण जिथं बीट लावली एकदम पहिली त्याची ती बीटवर आल्यानंतर आपल्या या बीटवर आल्यानंतर अशा प्रकारे ठेवायचे आपला ॲरो. आणि मित्रांनो आपल्या प्लसच्या आयकॉनला क्लिक करायचे. प्लसच्या आयकॉनला क्लिक केल्यानंतर आपले जेवढे काही फोटो राहतील ते फोटो आपल्याला ॲड करायचे मित्रांनो. तर मित्रांनो आपल्या राश्मिकाचे तर आपल्याला खूप काही इंदोवीचे तर खूप काही आपण फोटो मिक्स दिलेले ते फोटो आपल्याला सर्व मिक्स ॲड करायचे. ओके, तर अशा प्रकारे सर्व आपले फोटो मिक्स ॲड करून घ्यायचे. अशा प्रकारे आपण पाहू शकतो मिक्स फोटो ॲड करते. तर मित्रांनो आता हे सर्व फोटो आपल्याला अशा प्रकारे मिक्स ॲड करून घ्यायचे. ओके, तर अशा प्रकारे सर्व फोटो आपल्याला सिलेक्ट करून घ्यायचे अशा प्रकारे लवकरात लवकर. तर मित्रांनो मी सर्व फोटो आता सिलेक्ट केलेले आहेत ते आपण पाहू शकता. तर अशा प्रकारे आपण जेवढे पण फोटो दिलेत आपण अशा प्रकारे सिलेक्ट करायचे. तर मित्रांनो ते फोटो सर्व आहेत 21. तर मित्रांनो 21 फोटो आपल्याला ॲड करायचे. ओके, 21 फोटो ॲड केल्यानंतर मित्रांनो अशा प्रकारचे इंटरफेस दिसेल. आणि मित्रांनो आपण जेवढे पण बीट लावले तर बीटच्या साहाय्याने आपल्याला फोटो सेट करायचे. ओके, तर मित्रांनो अशा प्रकारे जेवढे पण फोटो आपल्याला आता बीटच्या साहाय्याने सेट करून घेऊ. ओके, लवकरात लवकर मी करून घेतो बीटच्या साहाय्याने सर्व फोटो सेट. तर मित्रांनो आपले जेवढे पण फोटो आपण बीटच्या साहाय्याने ॲड केलेत. ओके, आणि जे एक्स्ट्रा फोटो आपल्याला इथं एक्स्ट्रा फोटो आपल्याला डिलीट करायचे. ओके, अशा प्रकारे आपण जे एक्स्ट्रा फोटो आपल्याला वाटत असेल ते सर्व एक्स्ट्रा फोटो आपल्याला अशा प्रकारे डिलीट करून टाकायचे. ओके, अशा प्रकारे आपण पाहू शकता आपण बीचच्या साहाय्याने सर्व फोटो ॲड केले. ओके, अशा प्रकारे आपल्याला ॲड करून घ्यायचे सर्व फोटो बीचच्या साहाय्याने. आपण पाहू शकता किती कडक फुल वाटत आहे. तर मित्रांनो आपले काही फोटो आपल्याला वाटत असेल लहान वाटत तर मित्रांनो आपल्याला काय करायचे सर्वात आधी आपल्याला इथून बॅक आहे सर्वात पहिले. तर मित्रांनो सर्वात अगोदर इथून बॅक आल्यानंतर आपल्याला करायचे इथून आपल्या फॉर्मॅटला क्लिक करायचे. ओके, फॉर्मॅटला क्लिक केल्यानंतर आपल्या इथं 3.4च्या फ्रेम रेट सिलेक्ट करायचे. ओके, आणि इथं डन करायचं आहे. डन केल्यानंतर इथून बॅक यायचे. बॅक आल्यानंतर जेवढे पण आपले फोटो राहतील ते फोटोला आपल्याला झूम करायचे. झूम करण्यासाठी आपल्याला करायचे मित्रांनो या फोटोची साईज लहान आहे तर मित्रांनो अशा प्रकारे दोन्ही बोटांना आपल्याला ओढून सेट करायचे. ओके, तर अशा प्रकारे जेवढे पण फोटो राहतील आपल्या सर्व फोटोंची साईज आपल्याला ओढून सेट करायची. ओके, तर लवकरात लवकर मी सर्व साईज सेट करून घेतो. अशा प्रकारे आपण पाहू शकतो आपल्या फोटोला क्लिक करायचे. फोटोच्या ऑप्शनला क्लिक केल्यानंतर आपण दोघी बोटांनी ओढायचे. ओके, तर अशा प्रकारे सर्व फोटो मी सिलेक्ट करून घेतो लवकरात लवकर. तर मित्रांनो आपले जेवढे पण फोटो त्याची झूम करून मी साईज सेट केलेली आपण पाहू शकतो. अशा प्रकारे आपल्या सर्व फोटोंची साईज सेट झूम करून दोन्ही बोटांनी ओढून सेट करायचे. ओके, अशा प्रकारे सेट झाल्यानंतर आपल्याला करायचे आपण जे काही काढून PNG ॲड केले त्या PNG मध्ये आपल्याला इफेक्ट टाकायचे. तर मित्रांनो आपल्याला 3D क्लिप इफेक्ट टाकायचे. तर मित्रांनो आपले काढून PNGला क्लिक करायचे आणि आपल्याला ॲनिमेशनला क्लिक करायचे. ॲनिमेशनला क्लिक केल्यानंतर आपल्याला कॉम्बोला क्लिक करायचे. कॉम्बोला क्लिक केल्यानंतर आपल्याला फर्स्ट 3D कार्ड आपल्याला ॲड करायचे आणि पुढच्या इमेज घ्यायचे. परत आपल्याला पुढच्या इमेजला पण आपल्याला ॲनिमेशनला क्लिक करायचे आणि आपल्याला इथं टू ॲड करायचे. ओके, परत आपल्याला पुढच्या घ्यायच्या इमेज काढून PNG आणि त्याच्यामध्ये आपल्याला परत थर्डवाला ऑप्शन ॲड करायचे. तर आपल्याला परत तसंच करायचं मित्रांनो. कॉम्बोला क्लिक केल्यानंतर आपण 3rd 4 आपण जेवढे पण आपले राहतील ते सर्व ॲड करून घ्यायचे. अशा प्रकारे आपण पाहू शकतो मी आता ॲड करत आहे. तर अशा प्रकारे आपले PNGमध्ये इफेक्ट ॲड होऊन जाईल. ओके, तर अशा प्रकारे मी परत आता हा इफेक्ट ॲड करून घेतो. ओके, अशा प्रकारे ॲड होऊन जातील. किती कडक फुल वाटत आहे आपण पाहू शकता. त्यानंतर इथून बॅक यायचे. अशा प्रकारे इफेक्ट ॲड केल्यानंतर 3D इफेक्ट फर्स्ट 2 4 आपण जेवढे पण आपल्या पद्धतीने आपण ॲड करू शकता. ओके, तर अशा प्रकारे आपण ॲड करून टाकायचे आणि आपल्या इमेजमध्ये इफेक्ट ॲड करायचे. तर मित्रांनो आपल्याला इमेजला क्लिक करायचे. ओके, इमेजला क्लिक केल्यानंतर आपल्याला ॲनिमेशनला क्लिक करायचे आणि कॉम्बोला क्लिक करायचे. ओके, कॉम्बोला क्लिक केल्यानंतर आपल्याला शेवटी यायचे. इथं कॉम्बोला क्लिक केल्यानंतर शेवटी आल्यानंतर आपल्याला दिसेल इफेक्ट. तर मित्रांनो वेबल इफेक्ट आपल्याला फर्स्टमध्ये ॲड करायचे आहे. फर्स्ट फोटोला ॲड केल्यानंतर इथं डन करायचे. ओके, त्यानंतर आपल्या पुढच्या इमेज घ्यायचे. पुढच्या इमेजला काय करायचं मित्रांनो आपण अपोजिट इफेक्ट ॲड करायचे. तर मित्रांनो आपल्याला परत पुढच्या इमेज घ्यायचे. इमेजला क्लिक केल्यानंतर आपल्या ॲनिमेशनला क्लिक करायचे. ओके, कॉम्बोला क्लिक करायचे. कॉम्बोला क्लिक केल्यानंतर आपल्या पुढच्या इमेजमध्ये आपल्याला इफेक्ट ॲड करायचे. शेवटी आल्यानंतर आपल्याला दिसेल लेफ्ट झूम. तर लेफ्ट झूम हा इफेक्ट ॲड करायचा आहे. त्यानंतर आपल्या पुढच्या इमेज घ्यायचा आहे. पुढच्या इमेजमध्ये आपल्याला
राईट झूम टाकायचं आहे. तर मित्रांनो अपोजिट इफेक्ट आपल्याला ॲड करायचे. ओके, तर मित्रांनो आपण आता अपोजिट सर्व ॲड करून घेऊ. तर मित्रांनो आपल्याला लेफ्ट अँड राईट झूम या दोन्ही इफेक्ट आपल्याला अपोजिट ॲड करून घ्यायचे आपल्या सर्व फोटोंमध्ये. ओके, तर लवकरात लवकर मी सर्व फोटोंवर तो इफेक्ट ॲड करून देतो. ओके, तर मित्रांनो आपला जेवढे काही फोटो आहेत फोटोंवर सर्व मी इफेक्ट ॲड करून टाकायचे. ओके, अशा प्रकारे ॲड केल्यानंतर मित्रांनो अशा प्रकारच्या इंटरफेस दिसेल. आपण पाहू शकता किती कडक वाटतो मित्रांनो आपला व्हिडिओ. तर मित्रांनो अशा प्रकारे इफेक्ट ॲड झालेले आहेत. तर लवकरात लवकर आपण सर्व इफेक्ट ॲड करून टाकायचे. ओके, तर मित्रांनो अशा प्रकारे आपण इफेक्ट ॲड केल्यानंतर मित्रांनो आपल्याला फोटोच्या ऑप्शनवर यायचे. फर्स्टमध्ये फोटोच्या ऑप्शनला आल्यानंतर आपल्याला करायचे मित्रांनो इथून बॅक यायचे. ओके, बॅक आल्यानंतर आपल्या इफेक्टवाल्या ऑप्शनला क्लिक करायचे. इफेक्टवाल्या ऑप्शनला क्लिक केल्यानंतर आपल्या पार्टिकल ॲड करायचे. मित्रांनो आपल्या ट्रेंडिंगमध्ये इथं दिसेल वरती. तर मित्रांनो अशा प्रकारे आपण नेट चालू केल्यानंतर आपण नेट चालू करायचे आणि आपल्याला वेंटेगेल कट. तर मित्रांनो अशा प्रकारे पार्टिकल आपल्याला दिसेल. तर मित्रांनो इथं डन करायचे आणि हा इफेक्ट ॲड करायचे. तर मित्रांनो अशा प्रकारे आपल्याला ओढून सर्व व्हिडिओमध्ये सेट करायचे. ओके, सर्व व्हिडिओमध्ये सेट झाल्यानंतर अशा प्रकारे पार्टिकल ॲड होऊन गेलो. किती कडक वाटते आपण पाहू शकता. किती कडक पार्टिकल आपण ॲड केलं. ओके, अशा प्रकारे आपल्या व्हिडिओमध्ये तो पार्टिकल ॲड होऊन गेलो. ओके, अशा प्रकारे आपला व्हिडिओ क्रिएट पण होऊन गेला अशा प्रकारे. त्यानंतर काय करायचे मित्रांनो आपले जे आपण इमोजी ॲड केले कार्टून PNG त्याच्यामध्ये आपल्या ट्रान्झॅक्शन इफेक्ट ॲड करायचे. मित्रांनो आपल्या इथं या आयकॉनला क्लिक करायचे आणि आपल्याला इथं ट्रान्झॅक्शन इफेक्ट टाकायचे. मित्रांनो कॅमेराच्या ऑप्शनला क्लिक करायचे आणि आपल्याला इथं स्विरलं. तर मित्रांनो हा इफेक्ट ॲड करायचे. त्यानंतर आपल्या पुढच्या ट्रान्झॅक्शन इफेक्टला क्लिक करायचे. त्यानंतर आपल्याला अँटी सी डब्ल्यू इफेक्ट ॲड करायचे. त्यानंतर आपण पुढच्या ट्रान्झॅक्शन इफेक्टला क्लिक करायचे. त्यानंतर आपल्याला करायचे इफेक्टच्या ऑप्शनला क्लिक करायचे. ते इफेक्टच्या ऑप्शन भेटेल आणि त्याच्यामध्ये आपल्याला इफेक्ट टाकायचा आहे. तो म्हणजे बेस्ट इफेक्ट राहील मित्रांनो. तो आपण अशा प्रकारे पुढे यायचे वरफुल अशा प्रकारे इफेक्ट भेटेल आणि इथं डन करायचे. डन केल्यानंतर परत आपल्या पुढच्या ट्रान्झॅक्शन इफेक्टला क्लिक करायचे. ओके, त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये इफेक्ट टाकायचा आहे. तो म्हणजे बेस्ट पार्टिसिकल. तर अशा प्रकारे आपण पाहू शकता हा इफेक्ट टाकायचा आहे. त्यानंतर आपल्या पुढच्या ट्रान्झॅक्शन इफेक्टला क्लिक करायचे. त्यानंतर आपल्या परत कॅमेऱ्याच्या ऑप्शनला क्लिक करायचे. त्यानंतर आपल्याला परत इथं CW वर स्विरलं. तर मित्रांनो अशा प्रकारे आपण पाहू शकतो ट्रान्झॅक्शन इफेक्ट आपण ॲड केले. किती कडक वाटत येते. तर मित्रांनो अशा प्रकारे आपले कार्टून PNG मध्ये ट्रान्झॅक्शन इफेक्ट ॲड करायचे. अशा प्रकारे ॲड झाल्यानंतर मी आपल्याला काय करायचे याच्यामध्ये आता क्रश PNG ॲड करायची. तर मित्रांनो अशा प्रकारे आपण फर्स्टमध्ये यायचे. परत आपल्या इमेजच्या फर्स्टमध्ये आल्यानंतर अशा प्रकारे आपण पाहू शकतो इमेजच्या फर्स्टमध्ये आपण आता आलेलो आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचे इथून बॅक यायचे. बॅक आल्यानंतर आपल्या इथं ओव्हरली भेटेल. ओव्हरलीला क्लिक करायचे. ओके, ओव्हरलीला क्लिक केल्यानंतर ॲड ओव्हरली जायचे आणि आपल्याला डाउनलोडमध्ये एक क्रश PNG भेटून जाईल. तर मित्रांनो अशा प्रकारची क्रशची PNG आपल्याला भेटेल. ती PNG अशा प्रकारे घ्यायची आणि त्याला आपल्याला ॲड करायचे. मित्रांनो याला आपल्याला करायचे स्प्लिस केल्यानंतर आपल्याला फिल्टर करायचे. फिल्टर केल्यानंतर आपल्या दोघी बोटांनीला लहान करायचे. ओके, दोघी बोटांनी लहान केल्यानंतर इथं डनच्या ऑप्शनला इथं मध्यभागी आपल्याला सेट करायचे. ओके, सेट केल्यानंतर आपल्याला इथं डन करायचे. डन केल्यानंतर अशा प्रकारे ती PNG सेट होऊन जाईल. ओके, आपण आपल्या पद्धतीने आपण सेट करू शकतो. आपण साईडला पण सेट करून टाकू शकतो. तर मित्रांनो मी मध्यभागी सेट करणार आहे. ओके, अशा प्रकारे आपण PNGला चांगल्या प्रकारे सेट करून घेऊ. सर्वात आधी ती PNGला सेट केल्यानंतर अशा प्रकारे PNG सेट करायची. त्यानंतर पूर्ण व्हिडिओमध्ये ती PNGला ओढून सेट करायची. ओके, तर मित्रांनो अशा प्रकारे फोडून सेट करायचे आणि आपला एक्स्ट्रा पार्ट आपल्याला डिलीट करायचे. तर मित्रांनो आपल्याला इथं स्लिप करायचे आणि आपला एक्स्ट्रा पार्ट जो राहील तो आपल्याला इथून डिलीट करायचा आहे स्लिप करून. ओके, स्लिप केल्यानंतर अशा प्रकारे आपण पाहू शकतो आपली PNG ॲड होऊन गेलेली आपल्या फोनमध्ये. तर मित्रांनो अशा प्रकारे आपल्या टेरेसमध्ये ती PNG ॲड होऊन गेली. ओके, आणि मित्रांनो आपण अशा प्रकारे आपण पाहू शकतो. तर मित्रांनो इथून आपण परत बॅक येऊया आणि मित्रांनो आपण जो हा फोटो आपण ॲड केलेला आपण पाहू शकतो. मोठा फोटो आपण थोडा घेतलेला आहे. तर मित्रांनो याची बीट रेट थोडी मोठी आहे. तर मित्रांनो आपण काय करणार याच्यामध्ये साऊंडच्या हिशोबाने इफेक्ट टाकणार आहे. तर मित्रांनो आपल्याला काय परत आपण इथून बॅक येणार आहोत. ओके, तिथून बॅक आल्यानंतर आपल्याला काय इथं आपल्याला दिसेल इफेक्टच्या ऑप्शनला क्लिक केल्यानंतर ॲड इफेक्ट क्लिक करायचे आणि आपल्याला पार्टीच्या ऑप्शनला क्लिक करायचे. ओके, पुढे आल्यानंतर इथं पार्टी भेटेल. पार्टीच्या ऑप्शनला क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे आपल्याला खूप काही इफेक्ट भेटतील. तर मित्रांनो इथं खाली यायचे ब्लॅक फ्लॅश. तर मित्रांनो ब्लॅक फ्लॅश इफेक्ट ॲड करायचे. तर मित्रांनो इथं डन करायचे. ओके, आणि मित्रांनो आपण जेवढी बीट घेतली तेवढी बीटपर्यंत आपल्याला तो ब्लॅक फ्लॅश इफेक्ट ॲड करायचा. ओके, तर मित्रांनो अशा प्रकारे आपण पाहू शकतो आपला व्हिडिओ किती कडक दिसत आहे. त्यानंतर आपले इथून बॅक यायचे. ओके, इथून बॅक आल्यानंतर परत आपण इथून बॅक येऊ आणि मित्रांनो आपल्या व्हिडिओमध्ये आपल्याला इफेक्ट टाकायचा आहे. तो म्हणजे आपल्याला आता बॉर्डर PNG. तर बॉर्डर PNG ॲड करण्यासाठी आपल्याला ओव्हरलीला क्लिक करायचं. ओके, ओव्हरलीला क्लिक केल्यानंतर ॲड ओव्हरलीमध्ये जायचे आणि मित्रांनो आपल्याला एक आपली जो काही आपला बॉर्डर PNG असेल आपली जो वॉटरमार्क असेल वॉटरमार्क आपल्याला ॲड करायचं. ओके, अशा प्रकारच्या माझ्या यूट्यूबच्या वॉटरमार्क मी आता साईडला ॲड करणार आहे. अशा प्रकारे आपण पाहू शकतो. तर मित्रांनो अशा प्रकारे मी साईडला यूट्यूबच्या वॉटरमार्क ॲड करून घेतो. ओके,
आणि आपल्या पूर्ण व्हिडिओमध्ये याला ओढून सेट करायचं. ओके. आणि जो एक्स्ट्रा पार्ट राहिला आपण स्लिप करून याला ट्रिम करून टाकू. ओके. एक्स्ट्रा पार्ट आपल्याला इथून क्लिक करून तिथं डिलीट करायचं. ओके. स्लिपच्या ऑप्शनला क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे डिलीट झाल्यानंतर आपला अशा प्रकारे पूर्ण व्हिडिओमध्ये टेरेस बनून जाईल. त्यानंतर आपला जो क्रश PNG आपण ॲड केला तर क्रश PNGमध्ये आपल्याला एक बेस्ट ॲनिमेशन टाकायचे. तर म्हणजे आपल्याला ॲनिमेशनला क्लिक करायचे आणि त्याच्यामध्ये इफेक्ट टाकायचे. तो म्हणजे आपण आता पुढं इथं यायचे, अशा प्रकारे पुढे यायचे. पुढे आल्यानंतर आपल्याला खूप काही इफेक्ट भेटेल. तर मित्रांनो आपल्याला शेवटी यायचे. थोडं शेवटी आल्यानंतर मित्रांनो आपल्याला खूप काही इफेक्ट भेटेल. तर मित्रांनो अशा प्रकारे आपण पाहू शकतो खूप काही झुमिंगवाले इफेक्ट पण आपल्याला भेटतील क्रशमध्ये. तर मित्रांनो आपण पाहू शकता. तर अशा प्रकारे आपण खूप काही इफेक्ट ॲड करणार. तर मित्रांनो अशी तर आपल्याला तो इफेक्ट ॲड करायचा कोणता, तर मित्रांनो मी सांगतो तो इफेक्ट आपण बेस्ट दिसेल. तर मित्रांनो झूम टू आपल्याला इफेक्ट ॲड करायचा आहे. त्यानंतर इथं डन करायचं आहे. डन केल्यानंतर मित्रांनो आपला जो वॉटरमार्क आहे वॉटरमार्कमध्ये पण आपलं झूम इनवर जायचे. इनवर गेल्यानंतर आपल्याला इथं याच्यामध्ये फेट टाकायचे. तर मित्रांनो अशा प्रकारे आपल्या स्पिन लेफ्ट इफेक्ट टाकायचे आपल्या वॉटरमार्कमध्ये. वॉटरमार्क ॲड केल्यानंतर अशा प्रकारे आपला व्हिडिओ पूर्ण क्रिएट झालेला आपल्याला प्ले करून दाखवून देतो एकदा व्हिडिओ मित्रांनो. तर मित्रांनो आपण पाहू शकता आपला व्हिडिओ अशा प्रकारे पूर्ण क्रिएट झालेला आहे. आपण साऊंडच्या हिशोबाने पूर्ण व्हिडिओ क्रिएट करून टाकलेला आहे. तर मित्रांनो किती कडक वाटतोय आपण व्हिडिओ पाहू शकता. तर मित्रांनो या व्हिडिओला नक्की लाईक करा. व्हिडिओ आवडला असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा आणि व्हिडिओला नक्की लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका व्हिडिओ कसा वाटला. तर मित्रांनो याला एक्सपोर्ट करण्यासाठी आपल्याला करायचे इथं वरती बाण दिसेल एक्सपोर्टचे. ओके. तर मित्रांनो आपल्याला एक्सपोर्टच्या बाणला क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे आपण काय करायचे आता बाणला क्लिक करायचे आणि आता आपण क्लिक करून घेऊ बाणला. ओके. बाणला क्लिक केल्यानंतर आपल्या रेग्युलेशन दिसेल आणि आपल्या फ्रेम रेट दिसेल. तर मित्रांनो इथं आपल्याला एक्सपोर्ट करून टाकायचे. इथं एक्सपोर्टच्या ऑप्शन मिळेल. एक्सपोर्ट केल्यानंतर आपला व्हिडिओ चांगल्या प्रकारे आपल्या फोनमध्ये सेव्ह होऊन जाईल. तर मित्रांनो आशा करतो हा व्हिडिओ आपल्या चांगल्या प्रकारे समजला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांनो या व्हिडिओला नक्की लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका आणि व्हिडिओला नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो या चॅनलला आणि सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. कारण की आपण मराठीतून रेग्युलर व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड करत असतो ते पण मराठीमध्ये. तर मित्रांनो तोपर्यंत नवीन एखादी ट्रेंडिंग व्हिडिओमध्ये पाहू. तोपर्यंत जय हिंद, जय वंदे मातरम. बाय बाय मित्रांनो.